खूप सारे पदर सुटलेले आहेत शंकरपाळीला. नमस्कार, मी सुवर्णा. सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अतिशय खुसखुशीत अशी तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही शंकरपाळी साध्या व सोप्या पद्धतीने बघणार आहोत. तर रेसिपी सुरू करूयात. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. मैदा चाळून घेतलेला आहे मी. तर इथे मी वाटीचं माप घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही भांडं वापरू शकताय. तर त्याच भांड्याने सर्व माप घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी. आणि ही आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर ही मी घेतलेली आहे. आणि याच्यासाठी आपल्याला पाणी पाव वाटी लागणार आहे. तर हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी दळलेली साखर आहे ती टाकून थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि साखर विरघळण्याच्यासाठी आपण 5 मिनिट याला बाजूला ठेवून देऊया. आणि इथे आपण पिठामध्ये तूप टाकणार आहोत. तर इथे मी पाव वाटी तूप घेतलेलं आहे. आणि आता हे तूप जे आहे आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडक मोहन आपण बनवतो ना त्यासाठी तसं हे बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे तूप जे आहे अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आणि या मैद्यावरती मी हे टाकते आणि अगदी चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे. अगदी चिमूटभर टाकायचं आहे. तर हे मिक्स करून मी थोडंसं मीठ टाकते याच्यामध्ये आणि हे मिक्स करून घेते. आणि चमचा बाजूला ठेवून मी हे हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते. तर तूप जे आहे पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तर याच्यामुळे आपली शंकरपाळी जी आहे छान खुसखुशीत खस्ता बनते. तर हे बघू शकता तुम्ही पीठ खूप छान असं हे झालेलं आहे. छान गोळा बनत आहे. तर आता आपण हे जे साखरेचं पाणी बनवलेलं आहे ते थोडं थोडं टाकून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे मी पाणी जे वापरलेलं आहे त्याच्याऐवजी तुम्ही दूधसुद्धा वापरू शकताय. तर हे पूर्ण पाणी मी टाकलेलं आहे आणि हा गोळा आपण मळून घेत आहोत. तर मी जे प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. जितकी गरज होती तेवढंच पाणी आपल्याला लागलेलं आहे. पूर्ण पाणी मी टाकून असा हा छान गोळा मळलेला आहे. आणि साखरेचं सुद्धा प्रमाण मी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे टाका. त्याच्यापेक्षा जास्त टाकू नका. तर गोड छान अशा शंकरपाळ्या या प्रमाणामध्ये होतात. तर हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. एक 10 मिनिटे आपण याला ठेवूया. आणि 10 मिनिटानंतर हा आपला गोळा छान तयार झालेला आहे. थोडंसं मळून घेऊया याला. हे मी मळून घेतलेलं आहे. तर आता याचा गोळा बनवून घेऊया. आणि आपण याला आता लाटून घेऊया लाटण्याने. तर खूप पातळ असं लाटायचं नाही आहे. थोडंसं जाडसर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी हे जाडसर लाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे कापून घेणार आहोत. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही याचे काप बनवून घेऊ शकता. लहान मोठे डायमंड शेपचे किंवा चौकोन हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकताय. तर या पद्धतीने मी चौकोन आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि साईडचं जे राहिलेलं होतं ते मी बाजूला काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही खूप छान असे पदर सुटलेले आहेत. लेयर्स आलेले आहेत शंकरपाळीला. आणि हे जे साईडचं शिल्लक राहिलेलं आहे त्याचं परत आपण गोळा बनवून लाटून परत शंकरपाळी बनवायची आहे. तर ही शंकरपाळी आपली तयार आहे. आणि आता आपण तळून घेऊया. तर तळण्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आणि तेल छान तापू द्यायचं आहे. आणि थोडंसं गोळा टाकून मी चेक करते तेल खूप छान तापलेलं आहे. तर तेल तापल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे. आणि आता आपण शंकरपाळी याच्यामध्ये सोडूयात. आणि मीडियम गॅसवर आपल्याला अगदी हलक्या हाताने ढवळायच्या आहेत शंकरपाळ्या या. आणि तळून घेऊया आपण मीडियम गॅसवर. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे आहेत. नाहीतर शंकरपाळी जी आहे ती तेलामध्ये मोडू शकते. तर या पद्धतीने आपण ही शंकरपाळी मीडियम गॅसवर छान तळून घेऊया. तर बघू शकता खूप छान रंग आलेला आहे. तर आता आपण ही शंकरपाळी काढून घेऊया. याच्यापेक्षा जास्त तळू नका. याच पद्धतीने आपल्याला सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायचे आहेत. खूप छान लेयर सुटलेले आहेत बघू शकता तुम्ही. तर याच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या तळून घेते. तर या पद्धतीने तुम्ही जरूर करून बघा.
खूप मस्त होतात, अतिशय खुसखुशीत आणि खूप छान चविष्ट होतात या। तर इथे तुम्हाला आवडत असेल तर वेलदोड्याची पावडरसुद्धा टाकू शकता। तर याच पद्धतीने मी या सर्व शंकरपाळी तळून घेतलेली आहेत। तर खूप छान मस्त असा कलर आलेला आहे, तर मस्त दिसत आहेत। तर हे बघू शकता तुम्ही, पदर केवढे सुटलेले आहेत त्याला, खूप छान खस्ता असे हे आपले शंकरपाळी तयार झालेले आहेत। तर एक मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी सहज तुटत आहेत, हे बघा। तर या पद्धतीने जरूर करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब